नमस्कार, पल्लवीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण बघणार आहोत शंकरपाळीची रेसिपी। तर ही शंकरपाळी आता दिवाळी आलेलीच आहे, तर प्रत्येकाच्या घरोघरी शंकरपाळी बनवली जातात। तर ही शंकरपाळी थोडी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्या सोबत शेअर करत आहे। तर मी तुम्हाला इथे एक शंकरपाळी तोडून दाखवत आहे। तर तुम्ही इथे बघू शकता, अशी पटकन तुटले गेलेली आहे आणि अगदी खुसखुशीत झालेली आहे। तर व्हिडिओ बघण्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि लाईक सुद्धा करा। चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे। ही ठोकळ साखर आहे। तुमच्याकडे बारीक साखर असेल तर तुम्ही थोडंसं साखरेचं प्रमाण जास्त वापरू शकता। आणि इथे मी एक छोटी गंजुली दूध घेतलेलं आहे। हे नॉर्मल टेम्परेचर मधलं दूध होतं। आणि 1 वाटी मी साजूक तूप घेतलेलं आहे वितळलेलं। तर ह्या तुपाला आपण ह्या दुधामध्ये टाकून घेऊया आणि चम्मचनी मिक्स करून याला आता आपण गॅसवरती ठेवू आणि साखर वितळेपर्यंत आपण त्याला गरम करू। तोपर्यंत साखर विरघळेपर्यंत इकडे आपण दुसरी प्रोसेस बघूया। तर इथे मी चाळणी घेतलेली आहे आणि एक परात घेतली आहे, त्यामध्ये मी मैदा टाकून घेतलेला आहे आणि ह्या मैद्याला आता आपण चाळणीने चाळून घेऊया। चाळल्याने मैद्यामधला जो कचरा असतो किंवा काही किडे वगैरे राहते ते चाळणीमध्ये अडकून राहतात आणि मैदा कोपरमध्ये स्वच्छ असा बाहेर निघला जातो, म्हणून चाळणीने एकदा चाळून घ्यायचं। तर बघू शकता हा मैदा चांगलाच होता, म्हणून याच्यामधून काही निघालेलं नाही आहे। तर हे पूर्ण मैदा मी पूर्ण चाळून घेतलेला आहे, चाळून झालेला आहे पूर्ण मैदा। तर यामधला मी आता थोडंसं 1.5 वाटी मी मैदा बाजूला काढून ठेवणार आहे। जेव्हा मला गरज वाटेल तेव्हा मी तो या शंकरपाळीसाठी वापरणार आहे। तर आता इथे एवढं मी प्रमाण ठेवलेलं आहे मैद्याचं। तुम्हाला जर जास्त करायचं असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात वापरू शकता। आता इथे मैदा चाळेपर्यंत साखर पूर्णपणे वितळलेली आहे दुधामध्ये। तर आता हे दूध इथे थंड होण्यासाठी मी 5 मिनिटं ठेवलेलं होतं। तर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण साखर वितळलेली आहे आणि हे एकदा आपण व्यवस्थित चम्मचनी मिक्स करून घेऊयात। आणि हे जे तुम्हाला वरती साय दिसून राहिलेली आहे ती मी क्रीमीवालं दूध घेतलेलं होतं सायचं, त्यामुळे ते तुम्हाला व्हाईट कलरचं दिसत आहे। तर इथे मी थोडंसं अर्धा चम्मचपेक्षा कमीच मी मीठ टाकलेलं आहे इथे आणि अर्धा टीस्पून मी विलायची पावडर टाकलेला आहे। याने शंकरपाळीला चव छान येते। तर हे दोन्ही जिन्नस या दुधामध्ये छान मिक्स करून घेऊया चम्मचनी। तुम्हाला जर दुधामध्ये साखर विरघळून नाही घ्यायची असेल तर तुम्ही पाणी सुद्धा यामध्ये वापरू शकता, पाण्याने पण शंकरपाळीला चव छान येते। तर आता इथे हे दूध पूर्ण थंड झालेलं आहे, म्हणजे हलकसं कोमट आहे। तर आता आपण ह्या मैद्यामध्ये टाकून घेऊया। एका वेळेस पूर्ण टाकायचं नाही, थोडं थोडं करत टाकायचं, म्हणजे तो अगदी पातळ पण होणार नाही आणि आपल्याला डो पण छान करता येईल त्यामुळे। तर सुरुवातीला मी हे पाणी गरम असल्यामुळे मी चम्मचनीच मिक्स करत आहे। तर आता चम्मचनी मिक्स करून झाल्यानंतर आणि ते थोडं थंड झाल्यानंतर तुम्ही हाताने भिजवू शकता। तर मी आता इथे हाताने पूर्ण डो करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता। आपण कणिक मळतो तशा पद्धतीने मळायचं नाही, अगदी रफली डो बनवायचा, अगदी सॉफ्ट डो बनवायचा नाही किंवा जास्त पाण्याचा पण वापर करायचा नाही, रफली डो बनवायचा। तुम्ही बघू शकता इथे मी रफली केलेला आहे, जास्त मळलेला नाही आहे डोला। तर आता आपण याचे छोटे छोटे, म्हणजे खूप मोठे पण नाही आणि खूप लहान पण नाही, असे डो करून घेऊया जेवढे जमेल तेवढे, म्हणजे आपल्याला त्याची पोळी बनवायला सोपं जाईल। तर अशा पद्धतीने मी डो बनवून घेतलेले आहे रफली, पण मी यांना पण खूप असं सॉफ्ट करून घेतलेलं नाही आहे, तुम्ही बघू शकता इथे। तर आता इथे पोळपाटावरती हे लाटून घ्यायचं बेलण्याने। तर मी सुरुवातीला हाताने थोडंसं स्प्रेड करून घेत आहे, म्हणजे ते बेलण्याला लवकर सोपं जाईल त्यामुळे। तर तुम्ही बघू शकता इथे अशा पद्धतीने लाटून घ्यायचं। आणि मी ही पोळी लाटताना कोरड्या पिठाचा अजिबात वापर केलेला नाही आहे, तुम्ही पण शक्यतो कोरड्या पिठाचा वापर करायचा नाही। तर अशा पद्धतीने ही पोळी लाटून घ्यायची। इथे तुम्ही बघू शकता आता आपली पूर्ण पोळी लाटून झालेली आहे। तर आता इथे काटाने असं हे काट तुम्ही बघू शकता इथे असे दुमड मारायची काटाने, चारी बाजूने दुमट मारायची आणि पुन्हा
पोळी लाटायला घ्यायची। तर अशा प्रकारे हाताने थोडं प्रेस करायचं, म्हणजे मैदा चिकटत नाही लवकर पोळीला, म्हणजे एकामेकाला, त्यामुळे हाताने असं प्रेस करायचं आणि नंतर बेलांनी लाटून घ्यायचं। तर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण पोळी लाटून झालेली आहे। तर इथे तुम्ही बघू शकता मी पोळीला अगदी पातळ पण नाही आणि अगदी जाड पण नाही अशा याच्यामध्ये मी लाटलेली आहे। तर एवढी जाडी ठेवायची पोळी। आणि आता ह्या पोळीचे आपण काप करून घेऊयात। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणती पण डिझाईनमध्ये कापू शकता शंकरपाळी। तर इथे मी एकदा बेलांनी छान असं स्प्रेड करून घेत आहे आणि आता आपण चाकूने कापून घेऊया। तर सुरुवातीला ना मी जे बाजूचे ओबडधोबडवाले काट आहेत ते मी काढून घेत आहे आणि याला छान स्क्वेअरमध्ये शेप देत आहे आणि नंतर आपण याचे छोटे छोटे काप करून घेऊयात। तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने हे बाहेरचे जे काटा आहे ते आपण काढून घेऊया। तुम्हाला जर हे काटा काढायचे नसेल तर तुम्ही असे पण यांचे काप करून घेऊ शकता। तर अशा पद्धतीने हे काटा काढून घ्यायचे आणि आता याचे छोटे छोटे काप करून घेणार आहे मी। तर सुरुवातीला असे स्टँडिंग लाईनमध्ये अशा उभ्या रेषा द्यायच्या आणि नंतर मग आडव्या रेषा द्यायच्या। तर तुम्ही छोटे पण करू शकता काप किंवा मोठे पण करू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणता पण शेप देऊ शकता त्यांना। तर अशा पद्धतीने मी कापून घेतलेले आहे। आता आपण आडवे काप करून घेऊया यांचे। तर छोटे छोटेच मी कापत आहे, जास्त मोठे पण नाही आणि जास्त लहान पण नाही। तर इथे तुम्ही बघू शकता मी पूर्ण काप करून घेतलेले आहे आणि एक मी शंकरपाळी तुम्हाला दाखवत आहे। तर ह्या पद्धतीचे असे जाळे ठेवायचे, म्हणजे लेयर पण चांगले येतात आणि खुसखुशीत पण चांगले होतात। तर आता पूर्ण हे शंकरपाळे आपण तेलामध्ये टाकून घेऊया। तेल मी आधीच गरम करायला ठेवलेलं होतं, तर तेल गरम झालेलं आहे। तर हे पूर्ण आता टाकून घेतलेले आहे। थोडा वेळ आपण पलटवून घ्यायचे नाही, जसे टाकले तसे तेलामध्ये थोडा वेळ होऊ द्यायचे आणि नंतर मग आपण चम्मचनी पलटवून घेऊ शकतो। तर बघा आता 1 मिनिट मी तळू दिलं तेलामध्ये आणि आता मी चम्मचनी पलटवून घेत आहे आणि सतत म्हणजे 2-4 सेकंदात असं पलटवत राहायचं, म्हणजे ते सगळीकडून शिजले जाते, फ्राय केले जाते। तर तुम्ही इथे बघू शकता ह्या ब्राऊन कलर येतपर्यंत तळून घ्यायचे आणि नंतर काढून घ्यायची शंकरपाळी। एकदम जास्त लाल करायची नाही, नाहीतर कळवट टेस्ट येते त्याची। तर आता इथे मी दुसरी पण बॅच तळून घेत आहे। मी ही पहिली बॅच फ्राय होतपर्यंत मी दुसरे काप करून ठेवले होते शंकरपाळे। तर आता यांना पण तळून घेऊया। तर हा जो फेस दिसत आहे तो म्हणजे आपण तूप टाकलं त्यामुळे याला फेस आलेला आहे। तो जसं जसं शिजत जाते तसं तसं तो फेस कमी होतो। तर अशा पद्धतीने मी पूर्ण शंकरपाळी तळलेली आहे आणि माझे पूर्ण शंकरपाळी झालेले आहेत। तुम्ही बघू शकता शंकरपाळीचा कलर आणि टेक्स्चर सुद्धा बघू शकता। मी तुम्हाला एक शंकरपाळी तोडून दाखवते। तुम्ही बघू शकता अशी सहज तुटल्या जाते आणि अंदरचा पण शंकरपाळीचा टेक्स्चर तुम्ही बघू शकता। मी हे शंकरपाळे 1.5 किलोचे मी शंकरपाळे बनवलेले आहेत। तुम्हाला जर कमी प्रमाणात बनवायचे असेल तर तुम्ही कमी साहित्य घेऊन बनवू शकता किंवा मेजरमेंट मी तुम्हाला जे सांगितलं त्यानुसार तुम्ही मेजरमेंट घेऊन बनवू शकता। व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा, कमेंट करा। दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा। नमस्कार।